ऑल राईट. सो हे गाईज, व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर आज आम्ही पुन्हा एकदा निघालोय ब्लॉगसाठी. तर आम्ही जास्त लांब जाणार नाही आहोत, आज जवळच जाणार आहोत. तर आज आम्ही जाणार आहोत सावंतवाडी शहरात. जसं की तुम्ही बघताय आपली रोजची माणसं आहेत, फक्त एकच माणूस त्यात ऍड आहे, तो म्हणजे हा धनुचा भाऊ. आणि आता आम्ही रेड घालून आलेत मॅचिंग. आम्ही मॅचिंग केलं नाही, झालं ऍक्सिडेंटली मॅचिंग झालं. तर आज सावंतवाडी शहरातील सगळ्यात फेमस जागेवरती जाणार आहोत. जास्त मोठं काही फेमस ठिकाण नाही आहे, पण जे सिंधुदुर्गातनं असतील किंवा सावंतवाडी कुडाळमधून असतील त्यांना तर नक्कीच माहिती असणार नरेंद्र डोंगर. तर आज दाखवूया तुम्हाला पण नरेंद्र डोंगर कसा दिसतो ते ज्यांनी बघला नसेल त्यांना. तो डोंगर एवढा पण फेमस नाही, कारण की मला अजून माहिती नाही तो डोंगर. तुला कुठलीच जागा माहिती नाही. तुला माहित नाही म्हणून फेमस नाही काय? येस, तिकडे हनुमानाचं मंदिर आहे, ते इथे पण आहे. अरे डोंगरावर आहे. आज शनिवार आहे ना, जय श्रीराम. तर जसं की प्रसादने तुम्हाला सांगितलं की आम्ही सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगरवर जात आहोत. पण आता तो नरेंद्र डोंगर कुडाळमधून किती लांब आहे ह्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार. तर इथून नरेंद्र डोंगर 20 किलोमीटर आहे आणि तो म्हणजे त्याचं मंदिर डोंगरावर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. आणि तिथे वरून पूर्ण सावंतवाडीचा व्ह्यू दिसतो, त्याच्याही वरती जाऊन पूर्ण सावंतवाडी शहर दिसतं. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो, ते ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी ही इन्फॉर्मेशन आहे. तर चला जाऊया आपण. आज धनुने जी बातमी दिली तशीच बातमी तुम्हाला रोज ऐकायची असली तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अरे मी बातमी का दिली, कारण लोक कमेंट करतात की तुम्ही फक्त गाडीतली बडबड दाखवता, मग आम्हाला इन्फॉर्मेशन मिळत नाही. म्हणून मी इन्फॉर्मेशन दिली की तब्बल कुडाळातून सावंतवाडी किती किलोमीटर आहे, मग तिथे जायला किती वेळ लागेल, तर अर्धा तास लागणार, असं समजलं का तुला? ओके ओके, समजा मी. तर कसं आहे, आम्हाला कमेंट मी पण बघितलं आहे, पण कशी गोष्ट आहे की आम्हालाच माहिती कमी असते, तर उगाच आम्ही काय पण नाही सांगू शकत. आणि असली जास्त तर जागा अशी असते की आम्ही तिथे पहिल्यांदाच जातो. जसे दूधसागर आहे, चिवला काय चोरला काय कुठे गेलेलो ते जिथे आम्ही पहिल्यांदाच गेलेलो, म्हणून आम्हाला काही माहीत नव्हतं. आम्ही काय बातमी देणार त्या जागेबद्दल. थोडा समज केलेलो बघूया, ह्याला सगळं माहिती असतं पण बोलत नाही. आणि म्हणून आज आम्ही गाईड घेऊन आलेला आहे जो की आपल्या मित्रांसोबत तिथे जात असतो. तर याच्या मम्मीने हा व्हिडिओ बघितला तर लक्ष द्या. तर सावंतवाडीसाठी जाताना इथून लेफ्ट मारून जायला लागतो. सरळ पण जायला येतं ना, सरळ घालत नाही कशाला काय माहिती. हा शॉर्टकट आहे, हायवेने लवकर काय इथून लवकर काय रे. हायवेने लवकरचा विषय नाही. नरेंद्र डोंगर इकडे सिटीत राहिलं ना, परत तिकडनं फिरून सिटीत यायला पाहिजे. हा रोड चांगला आहे ना बघण्याकरता. ओके. तर आता आम्ही पोहोचलोय अखेरी, जिथे रात्रीचं खेळ चालले या मालिकेची शूटिंग झाली आहे. ते आता मी तुम्हाला घर दाखवते, जिथे भूताचा बंगला दिसतो, भूत असतं त्याच्या आत. कुठे आहे रे? इथून आत आहे ते. हे उभं केलं मोबाईल. ओ सॉरी. The tabla, bring it like a smuggler, bubbler of the molecular. I could be a leveler, saw me on the tumbler. I used to, I'm a bumbler, love me like a snuggler. I see it. आता आम्ही सावंतवाडी शहरात पोहोचलो आहोत. इथून आता आम्ही राईट घेणार आहोत. हे बघा, थोडं सिटीच्या आतून नाही, सिटीच्या बाहेरूनच जातोय. तर आता तुम्ही बघू शकता सावंतवाडीतला आतला रोड एकदम छोटा आहे, जिथे की बाईकवाले हुं हुं करून येतात, एकदम हुं हुं करून. बघा, इथून पण एक घुसणार, इथून एक घुसणार, इथून एक घुसणार आणि गाडी खाली येऊन मारणार. तर बघा, आता आम्ही इथे पोचलो आहे. आता बघू शकता एकदम झाड आजूबाजूला, मध्येच रस्ता छोटासा. काका चालत आहेत आणि आता उभा चढावं लागणार, एकदम चढायला. खूप एकदम स्टीप चढाण आहे, एकदम मोठा चढाव आहे. पूर्ण म्हणजे डोंगरावरती जाण्याची फील येते की उंच एकदम डोंगरावरती पोहोचतोय असं. हे बघा फुल टर्न, गरगराने फिरव, हँडब्रेक खेच, थांब मी खेचतो. फिरव आणि एकदा स्पेशल गिअर घाल, स्पेशल हँडब्रेक खेच. सावंतवाडी शहर हे पर्यटन दृष्टी विकासाच्या उंबरठ्यावरच आहे. तर आता नरेंद्र डोंगर पण पर्यटनाच्या दृष्टीने खूप पुढे गेला. इथे खूप गर्दी होते पर्यटकांची. आता आम्ही इथे पोचलोच आहे डोंगरावर. आता आम्ही तुम्हाला मंदिर दाखवू, नंतर आम्ही वरती जाऊन तुम्हाला गार्डन दाखवू आणि सावंतवाडी शहराचा पूर्ण व्ह्यू दाखवू. चला मग बघूया. तर वॉटरफॉल तरी आता नाही, पावसात एकदम सुकलेला आहे, बघू शकतात तिथे. म्हणजे एवढा काय मोठा वॉटरफॉल नाही, बघण्यालायक आहे, भिजण्या एवढा नाही.
आणि आता नुसतं पाण्याचा आवाज येतोय, तो नुसतं पाईपातून पाणी खाली पडतंय जो की माझा पोपट झालाय. तिथे माकड आहे, ते बघा इथे हनुमान मंदिर आहे. तर हे आहे हनुमानाचं मंदिर आणि हा आहे आमचा हनुमानाचा भक्त. जे पाणी तुम्ही बघताय जे वरून येते डोंगरातून, ते हे पाणी झऱ्याचं आहे आणि हे खाली शहरात तुम्हाला जातं. म्हणजे इथून पाईपलाईन केली आहे बघा, दाखवतो तुम्हाला प्रॉपर. हे बघा, हे इथून असं पाणी खाली पाईपलाईनमधून त्या दोन्हीत जातं, त्या दोन्हीतून खाली एक टाकी आहे त्यात फिल्टर होऊन जातं आणि हे पाणी पूर्ण शहरात म्हणजे जिथे 2-4 वाडे असतील त्यांना पुरवलं जातं. बाकी पाणी येतच वेगळं, पण हे पाणी पण पुरवलं जातं. असं फिल्टर केलेलं पाणी जातं इकडून सगळं पूर्ण. म्हणजे झऱ्याचं पाणी आहे, म्हणजे एकदम स्वच्छ पाणी आहे, फिल्टर करायची गरजच नाही, तरी पण फिल्टर करून हे करतात, पाणी वापरतात. आता आम्ही देवळात जाऊन मंदिरात पाया पडून आलो, पण आम्हाला तुम्हाला पूर्ण व्ह्यू सावंतवाडी शहराचा वरती जाऊन गार्डन वगैरे आणि सावंतवाडी शहराचा व्ह्यू दाखवू शकत नाही, कारण गेट बंद आहे. आम्ही चालत जाऊ शकतो, पण आता खूप लेट झाला आहे त्याच्यामुळे जाऊ शकत नाही. इकडच्या लोकांनी सांगितलं की 5:30च्या नंतर तिथे जायचं नाही, कारण ते अंडर फॉरेस्ट डिपार्टमेंट येतं. त्याच्यामुळे तुम्ही फक्त 5:30 वाजेपर्यंत सोमवार ते शनिवारी या वेळेत येऊ शकता. रविवारचं पूर्णपणे बंद असतं. तर आता जायचा विचार करतोय. आता आम्ही जाऊ नको जाऊ, कारण की आता जायला आम्हाला अर्धा तास लागणार चलत. ह्याच्यावर जाऊया ना, गाडीने जातो तर 15 मिनिटांनी जाणं असतं. तलावावर जाऊया आता. गेडी मारेंगे, गेडी लडकी पटाएंगे. शी शी. मोती लेक. वर चालू आहे काय? वर जायला देत आहेत काय? तुम्ही वर जाऊन आला? चालायला किती वेळ लागतो? अर्धा तास. हा काय? ठीक आहे, थँक्यू सर. तर नाही जाणार आम्ही, कॅन्सल. तर आता फायनली आम्ही तलावावरती पोहोचलोय. अजून काही गर्दी तर झाली नाही लोकांची, आता बसायला तर जागा मिळणार नाही. तर रात्र झाली, संध्याकाळ झाली एकदा की गर्दी एवढी असते की बसायला पण जागा मिळत नाही. आणि आज काय लाईव्ह मॅच काही दिसत नाही कोणी लावली अशी. आज कुठची मॅच आहे? न्यूझीलंड आणि पाकिस्तान. तुला माहिती आहे का मॅच कुठची आहे ती? मॅच आणि माझा काय संबंध? इंडिया पाकिस्तानच्या मॅच बरोबर माझा संबंध असतो. पाकिस्तानच्या साईडने. हो, पाकिस्तानी आहे ना मी, इंडियन थोडी. तर हा आहे सर्वात एकदम सावंतवाडीची शान, म्हणजे सावंतवाडीचा राजवाडा, सावंतवाडी पॅलेस. तर आता इथे रेस्टॉरंट ओपन झालं आहे आय थिंक, आणि इव्हेंट्स वगैरे ऑर्गनाईज करतात. एकदम जुन्या काळातला राजवाडा आहे पूर्ण हा, आणि अजूनही एकदम वेल मेंटेन करून ठेवलेला आहे लोकांनी. या नगरपंचायत, सावंतवाडी नगरपंचायत. तसं सावंतवाडी खूप स्वच्छ पण आहे बघा, तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छता आहे भरपूर, एकदम छान. बसण्या उठण्यासाठी पण खूप ठिकाणं आहेत, पण ती पण एकदम स्वच्छ आहेत, कोणी कुठे घाण नाही केलेली आहे. आता आम्ही सावंतवाडी आमच्या कोकणाची मिनी गोवा आहे, बघू शकता. सेम गोवाची फिलिंग येणार. आता आम्ही एक राऊंड मारला तळ्याजवळ, गोल असा पूर्ण. आता तळ्याजवळ राऊंड मारून आम्ही एका ठिकाणी आता बसणार आहोत, थोडा वेळ टाइम स्पेंड करणार आणि मग घरी जाणार. आज आम्हाला जायला भेटलं नाही जिथे जायचं होतं तिथे, पण असू दे, काही गोष्टी काही कारणांमुळे सुटतातच, पण ठीक आहे आता. तर आम्ही म्हटलं की आता जरा आलोच आहोत तर सावंतवाडी गार्डन पण दाखवूया तुम्हाला. आणि हे आमची एक प्लेस सुटली वरती जायची गार्डनची, तर आता आम्ही ह्या गार्डन मध्ये आलो. शेवंती मिनी जिम बघू शकता. हा आहे आमचं इथेचं गार्डन सावंतवाडीचं. तर आता इथे बघू शकता तुम्ही, इथे प्लेन बनवलेलं आहे. ते एकदम सामान्य प्लेन नाही आहे, ते स्कूल बॅग्स पासून बनवलेलं प्लेन आहे. म्हणजे
रियूज करतायत मटेरियलचा, म्हणजे चांगला एक काय म्हणतात त्याला, Message मेसेज देत आहेत की कसं आपण वेस्ट केलेलं मटेरियल्स पण यूज करून चांगल्या गोष्टी बनवू शकतो. बेस्ट आउट ऑफ बेस्ट. म्हणून सावंतवाडी खूपच स्वच्छ आहे. हॅशटॅग रिपोर्टर रणजित खानोलकर सोबत तुम्ही बघतायत सावंतवाडी गार्डन. तर आता आम्ही मेन ठिकाणी जातोय जिथे की सगळे आल्यानंतर फोटो काढायला धावतात. आम्ही पण तिथेच धावतोय. नाही आम्ही तिथे नाही जाणार. का? जो सब लोग करते वो हम नहीं करेंगे, इसीलिए हम अलग है. करना पडेगा. हाँ. सावंतवाडी आहे ये. आय लव्ह सावंतवाडी. सब माझी लोक सावंतवाडी, माझी वसुंधरा अभियान. सब लोग कपल के साथ आए, मैं ही अकेला हूँ. ते काय प्रज्वल दिलाय तुला आपण. तिथे आजोबा लेग्स मारत आहे. आज त्यांचा वर्कआउट चुकलेला आहे. हे भूत ठीक आहे, बाजूक बघ हे. अरे होय ना रे. आजोबा झाला, सेट झाला, एक सेट झाला आजोबांचा. आता रेस घेत आहे. बघू शकता आम्ही इथे आलो, इथेच्या सावंतवाडीतल्या सगळ्यात स्पेशल सँडविचवाल्याकडे. A1 सँडविच. गाडी तिथे रस्त्याच्या बाजूला लावून आम्ही आलो इथे तलावाकडे. हे ऑर्डर दिली काय? तर आता ऑर्डर देऊन आता आम्ही इथे तलावाकडे बसलो आहे. मग तो काका समोरच आहे. मग काका आवाज देणार, ए हय्या रे हय्या म्हणून. तर आम्ही जाणार मग आणायला. तर आता आम्ही करतोय ब्लॉगला आमच्या एंड. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला नक्की करा. आणि चांगले चांगले कमेंट करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.